श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। चतुर्थी दिवशी आगमन झालेल्या गणपती बाप्पाचं गौरीसोबत विसर्जन झालं। गेले 4 दिवस बाप्पासोबत असलेल्या वैभववाडी मांगवली येथील आर्या विजय गुरव या बालिकेला हा विरह सहन झाला नाही। बाप्पाला निरोप देताना तिनं अक्षरशः रडून घर हलवून सोडलं। पाहुयात या बालिकेची बाप्पाला निरोप देताना झालेली अवस्था। आर्या हस आर्या हस आर्या हस आर्या हस आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।